देखून तुवे शिरको आणि पिती मिसळून माझी तान भागवली आणि तुझ्या सोंदराचे कोडवळ नुष्टुरा भाल्यानी टोपून कुठे हावे तुझे पासून इजिप्तातल्या मालगड्या पुत्रा दिलेले मोर देखून तू माका दिताय मारच्या हावे पारोराया आणि ताचे पोरचे तांब्या दोर्यान बुडले तुका इजिप्तातली भार काढली देखून तुवे माका खुर्सार मारच्या सासोदवींच्या आणि इस्तिबांच्या हातान बांधून